नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा। आमच्याकडे गणपती आहेत आणि आम्ही दरवर्षी पाहुण्यांना येणाऱ्या जाणाऱ्यांना मसाले दूध देतो। तर मी आता मसाले दूध बनवते। तर मी तुम्हाला परफेक्ट 5 लिटर मसाले दुधासाठी काय काय साहित्य घ्यायचं आणि कशा प्रकारे छानसं मसाले दूध बनवायचं ते आज दाखवणार आहे। तर फ्रेंड्स, मसाले दूध करण्यासाठी मी 5 लिटर म्हशीचं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे। शक्यतो गाईचं दूध वापरू नका। गाईचं दूध हे थोडंसं पातळ असतं, त्यामुळे दूध व्यवस्थित होत नाही। आपल्याला घट्ट जाडसर दूध हवं आहे मसाले दुधासाठी, म्हणून मी म्हशीचं फुल क्रीम दूध वापरलेलं आहे। आता आपण हे 5 लिटर दूध उकळवून घेणार आहोत गॅसवरती। आता आपलं दूध उकळतंय तोपर्यंत आपण इतर साहित्य बघूया। आपल्या दुधाबरोबर मुख्य लागणार आहे ते म्हणजे साखर। जर तुम्ही 5 लिटरचं मसाले दूध बनवत असाल तर त्यासाठी तुम्हाला पाऊण ते 1 किलो साखर ही भरपूर होते। जर तुम्हाला खूप गोड नको असेल तर पाऊण किलो साखरच वापरा। मी तरी 5 लिटर दुधाला पाऊण किलो साखर वापरते आणि अगदी परफेक्ट दूध तयार होतं। जर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही थोडीशी साखर जास्त वापरू शकता। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे वेलची पूड। त्याचबरोबर मी घेतलेले आहेत भरपूर सारे ड्रायफ्रुट्स। याच्यामध्ये मी पिस्ता, बदाम, काजू हे बारीक किसून घेतलेले आहेत। तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं जाडसर सुद्धा ठेवू शकता, तुम्हाला हव्या त्या साईज मध्ये कापून घेऊ शकता। हे भरपूर सारे कापून ठेवले की आपल्याला सणांमध्ये वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरायला अगदी इझी पडतात, म्हणून अशा पद्धतीने मी डबीमध्ये हे ड्रायफ्रुट्स नेहमी कापून ठेवते। तर आपल्याला वेलची आणि ड्रायफ्रुट्स लागणार आहेत। आपण दुकानावरून मसाले दुधाचा रेडीमेड मसाला आणतो, तो आपल्याला खूप महाग पडतो। अगदी छोटीशी डबी आपल्याला खूप महागात विकत घ्यावी लागते। त्यापेक्षा अशा पद्धतीने घरी ड्रायफ्रुट्स कापले आणि वेलची पूड आणि केशर मिक्स केलं तर छानसा दुधाचा मसाला तयार होतो। तर आता आपण मसाले दूध बनवूया। आपलं दूध आता उकळत आलेलं आहे। हे पहा, दूध आता उकळेलच, थोड्या वेळात वर येईल। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया। फ्रेंड्स, मसाले दुधासाठी मसाला कसा बनवायचा हे मी तुम्हाला सविस्तर माझ्या किचन टिप्सच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, नक्की पहा। हे पहा, आता आपलं दूध उकळलेलं आहे। मी ह्याच्यामध्ये पाऊण किलो साखर घालणार आहे। आता साखर चांगली विरघळून देऊया। आता साखर विरघळते तोपर्यंत मी ही मिल्क पावडर घेतलेली आहे। तुम्ही कोणत्याही कंपनीची मिल्क पावडर घेऊ शकता। ही 400 ग्रॅमचं पॉकेट आहे। मी हे अर्ध पॉकेट घेणार आहे। मी हे एका टोपामध्ये काढून घेते पावडर। आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं दूध घालणार आहे। दूध किंवा तुम्ही पाणी सुद्धा घालू शकता आणि ते मिक्स करून घेणार आहे। मध्ये मध्ये दुधाला सुद्धा चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही। आणि शक्यतो जाड बुडाचं टोप घ्यायचं आहे मसाले दूध करण्यासाठी। आता आपण जी पावडर घेतलेली आहे मिल्क पावडर, त्याच्यामध्ये मी थोडंसं दूध घालून मिक्स करून घेणार आहे। दूध किंवा तुम्ही पाणी सुद्धा घालू शकता। आता मिल्क पावडर मध्ये आपण दूध किंवा पाणी घातल्यानंतर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। त्याच्यात गुठळ्या वगैरे राहणार नाही, अशा पद्धतीने ते चांगलं मिक्स करायचं आहे। मिल्क पावडरमुळे काय होतं, दुधाला खूप छान चव येते आणि दूध सुद्धा घट्टसर होतं आणि खूप टेस्टी होतं। आता साखर चांगली विरघळलेली आहे दुधातली। आता हे जे आपण मिल्क पावडरचं दूध बनवलेलं आहे ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेते। हे दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया। हे पहा, चांगलं आपण दूध मिक्स केलेलं आहे। मिल्क पावडरचं दूध सुद्धा याच्यामध्ये आता आपण टाकलेलं आहे। आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे केशर। केशरमुळे दुधाला खूप छान चव तर येतेच आणि रंग सुद्धा खूप छान येतो। आता चांगलं मिक्स केल्यानंतर मी घालणार आहे वेलची पूड आणि आपण कापून घेतलेले ड्रायफ्रुट्स। तुम्ही ड्रायफ्रुट्स, केसर आणि मिल्क पावडरचं प्रमाण तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता। तुम्ही जितकं जास्त घालाल तितकं तुमच्या मसाला दुधाला खूप छान टेस्ट येणार आहे। हे बघा, अगदी आपलं टेस्टी असं मसाले दूध तयार होत आहे। अगदी गणपतीमध्ये येणारे पाहुणे खुश होणार आहेत। तुम्ही सुद्धा यावर्षी गणपतीमध्ये जागरणासाठी हे मसाले दूध नक्की तयार करा। तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा। आता ड्रायफ्रुट्स वगैरे टाकल्यानंतर आपण हे 10 मिनिटं छान मंद गॅसवरती शिजवून देणार आहोत आणि चांगलं त्याला अजून एक उकळी काढून घेणार आहोत, म्हणजे आपलं मसाले दूध रेडी होणार आहे। आणि अधूनमधून ते हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही।
आता मी तुम्हाला 5 लिटर मसाले दूध कसं बनवायचं ते प्रमाणासहित सांगितलेलं आहे, परंतु तुम्हाला जर 10 लिटर बनवायचं असेल तर तुम्ही ह्याच्या डबल प्रमाण घेऊ शकता। तसेच कमी बनवायचं असेल तर अर्ध प्रमाण घेऊन सुद्धा 2.5 लिटरचं बनवू शकता। तर फ्रेंड्स, आता 10 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं मसाले दूध रेडी झालेलं आहे। खूप छान टेम्पटिंग असं दिसतंय आणि खूप चविष्ट आहे। नक्कीच तुम्ही हे करून बघा आणि केल्यानंतर गणपतीमध्ये तुमचे पाहुणे खुश झाले की मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका। तर फ्रेंड्स, आता हे मसाले दूध मी सगळ्यात पहिले बाप्पांना देणार आहे आणि त्यानंतर पाहुण्यांना देणार आहे। तर फ्रेंड्स, तुम्ही माझी व्हिडिओ पाहताय परंतु माझ्या चॅनल अजून सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा आणि बाजूला ना बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। तुम्हाला सर्वांना बाप्पांचे खूप खूप आशीर्वाद लाभू दे, तुम्हाला खूप छान आरोग्य लाभू दे। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।